फ्रेंड्स, वेलकम टू आवर यूट्यूब चॅनल। आज आपण तीळ ह्या वनस्पतीबद्दल माहिती पाहूयात। याला मराठीत तीळ असे म्हणतात, इंग्रजीमध्ये सिसॅमी असेही म्हणतात। ह्याचे शास्त्रीय नाव सिसॅमम इंडिकम असे आहे। तीळ ही वर्षायू वनस्पती पेडॅलिएसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव सिसॅमम इंडिकम आहे। ती मूळची आफ्रिकेतील असून आजही तिळाच्या अनेक जाती तेथे वन्य स्थितीत आढळतात। भारतात तिळाच्या 6 जाती आढळत असून सिसॅमम इंडिकम ही जात भारतात विकसित झालेली आहे। इथे आपण तीळ वनस्पती पाहू शकता। सुमारे 5000 वर्षापूर्वीपासून मनुष्याने तिळाची एक उपयोगी वनस्पती म्हणून लागवड केल्याचे दिसून आले आहे। जगभरातील उष्ण प्रदेशात तिळाची लागवड तिच्या तेलबियांसाठी केली जाते। तीळ ही वनस्पती सुमारे 1 मीटर उंच वाढते। खोड लवचिक व फांद्यायुक्त असून त्यावर एकाआड एक पाने येतात। इथे आपण तीळ वनस्पतीचे फुले पाहू शकता। पाने साधी, मोठी, 4 ते 14 सेंटीमीटर लांब, पातळ आणि केसाळ असतात। खालची पाने खंडित व थोडीशी लोमयुक्त असतात, तर सर्वात वरची पाने अंडाकृती असतात। फुले पानांच्या बगलेत मंजरीवर किंवा एकेकटी येतात। ती पांढरी, गुलाबी व पिवळी असून नलिकाकृती व घंटेच्या आकाराची आणि उग्रवासाची असतात। इथे आपण तिळाच्या वनस्पतीचे फुले पाहू शकता। तिळाच्या वनस्पतीमध्ये पाने ही खोडाच्या विरुद्ध दिशेने येतात। तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता। तसेच तीळ या वनस्पतीचे फळे हे चपट्या आकाराचे पेटीसारखे असतात। बोंड ह्यालाच फळ असे म्हणतात। लांबट व आयताकृती पेटिकेच्या स्वरूपात असून त्यावर 4 ठिकाणी खाचा असतात। ते वाळले की वरच्या बाजूने आपोआप तडकते। बिया म्हणजेच तीळ अनेक काळ्या, तपकिरी व पांढऱ्या रंगाच्या असतात। बिया जेवढ्या फिकट तेवढे त्यातील तेल जास्त व स्वच्छ असते। इथे आपण तीळ वनस्पतीचे फळे पाहू शकता। तिळाच्या 100 ग्रॅम बियांमध्ये जलांश 5.8%, प्रथिने 20%, कर्बोदके 11%, स्निग्ध पदार्थ 60%, कॅल्शियम 1% आणि फॉस्फरस 0.7% असतात। या तेलात इतर कोणत्याही तेलात नसलेले सिसॅमिन, सिसॅमोलिन आणि सिसॅमॉल ही अँटीऑक्सिडंट असतात। त्यामुळे तिळाचे तेल दीर्घकाळ खवट न होता टिकून राहते। तिळाच्या तेलात सूर्यफुलांच्या बियांच्या तेलाप्रमाणे ओमेगा 6 मेदाम्ले असतात, मात्र ओमेगा 3 हे मेदाम्ल नसते। इथे आपण तीळ वनस्पतीचे पीक पाहू शकता। तिळाचे फायदे: तिळाची मुळे, पाने, बिया व बियातील तेल उपयुक्त असते। मुळे व पानाचा अर्क केसांच्या वाढीसाठी व ते काळे करण्यासाठी वापरतात। मूळव्याध, व्रण, भाजणे अशा विकारात तिळाचे तेल उपयोगी असते। पांढरे डाग आणि त्वचेचा दाह कमी करण्यासाठी कोरड्या त्वचेवर हे तेल वापरतात। तिळाच्या तेलामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल काबूत ठेवायला मदत होते। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। तसेच अशाच नवनवीन झाडांच्या माहितींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्स फॉर वॉचिंग।